नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। कोकणातील पावसामुळे कोकणचं सौंदर्य आणखीनच खुलून दिसतं। मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच धबधबे ओसंडून वाहतात। पूर्वी कोकणात उन्हाळी पर्यटनासाठी लोकांची गर्दी व्हायची, परंतु आता पावसाळी पर्यटनासाठी लोकांची गर्दी कोकणात होते। मुंबई गोवा रेल्वे मार्गावरून प्रवास करताना रत्नागिरीनंतर उक्षी गावाकडे रेल्वे मार्गावर उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्याचं दर्शन घडतं। परिसरातील हिरव्या निसर्गातील हिरव्यागार वनराईमुळे या धबधब्याचं सौंदर्य एकूणच खुलून दिसतं। केवळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व पालकमंत्री यांनी सकारात्मक पुढाकार घेतल्यामुळेच गेली अनेक वर्ष भेडसावणारा आंबोली गेळे कबुलायतदार प्रश्न मार्गी लागला। यामुळे भाजपच्या माध्यमातून त्यांचे आभारी आहोत असे मत भाजपा जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी व्यक्त केले। कणकवली शहरातील उड्डाणपुलाच्या बाजूच्या सर्व्हिस रोडने घरी जाणाऱ्या अनंत विठ्ठल मुळीये यांना शिवाजीनगरकडे मोटारसायकलने जाणाऱ्या महेश दशरथ हुले यांनी धडक दिली। यामुळे ते रस्त्यावर पडले। उपचारासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले, मात्र उपचारांती त्यांचे निधन झाले। शरद पवार साहेब हेच आमचे दैवत असून त्यांच्यामुळे आपण समाजकारण, राजकारण शिकले। यामुळे यापुढे राजकारणात काही मिळो अगर न मिळो, मी शेवटपर्यंत शरद पवार साहेबांसोबतच राहीन। सत्तेमुळे काही मिळेल म्हणून मी कुठेही जाणार नाही, अशी स्पष्ट भूमिका अर्चना घारे परब यांनी मांडली। कोळम गावात भर पावसात पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे। एवढा पाऊस पडूनही पाणी न आल्याने ग्रामस्थांचे पाण्याविना हाल झाले असून ग्रामस्थही संतप्त झाले आहेत। आम्हाला बाजूला करून ज्या दीपक केसरकर आणि सुनील तटकरेंना राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी सर्व काही दिलं, त्यांनीच त्यांचा विश्वासघात केला। मात्र काही झाले तरी मी पवारांसोबतच राहणार आहे, अशी भूमिका माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी घेतली। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।